नमस्कार मित्रांनो, मला काढायला तो मोराचा आवाज। मित्रांनो, तुम्हाला जर मोराचा आवाज भारी वाटला तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा, नाहीतर करू देखील नका। पहिले बघून घ्या मोराचा आवाज। मित्रांनो, मोराचा आवाज जर भारी वाटला तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा, नाहीतर करू देखील नका। आणि जर मोराचा आवाज बेकार वाटला तर या व्हिडिओला तुमच्या मित्राला शेअर करा। धन्यवाद मित्रांनो, चला।